कधीकधी अँटीबायोटिक्स घेऊनसुद्धा खोकला का थांबत नाही? कारण खोकल्याचं रिझन नेहमी इन्फेक्शन असं नसते. त्यात व्हायरल इन्फेक्शन असेल तर अँटीबायोटिक्सचा उपयोग नाही. अस्थमा, ॲलर्जी, ॲसिड रिफ्लक्स किंवा पोस्ट व्हायरल इरिटेशनमुळे सुद्धा खोकला होऊ शकतो आणि यामध्ये अँटीबायोटिक्स काम करत नाहीत. 2 महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्या. पहिलं म्हणजे स्वतःच्या मनाने अँटीबायोटिक्स घेऊ नका. त्यामुळे उलट साईड इफेक्ट्स होणार आणि अँटीबायोटिक्ससाठी रेझिस्टन्स वाढणार. दुसरं म्हणजे खोकला जर 2 आठवड्यांपेक्षा जास्त असेल तर डॉक्टरांना भेटून प्रॉपर डायग्नोसिस आणि कारण शोधणं महत्त्वाचं आहे. कधी कधी खोकला TBमुळे सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्या.